ते ड्रग्ज माफिया ललित पाटीलचं मुंबई आणि मराठवाड्यातही नेटवर्क असल्याचं पुणे पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालंय. ललित आणि त्याचा भाऊ कोकेन निर्मितीसाठी लागणारा कच्चा माल मराठवाड्यातून घ्यायचे. यात विना बिलाची औषधं तसंच विविध केमिकल्सचाही समावेश होता. नाशिकप्रमाणे छत्रपती संभाजीनगरमध्येही ललितचं स्वतंत्र नेटवर्क होतं. ससूनमधून 2 ऑक्टोबरला पळून गेल्यानंतर तो नाशिक धुळे मार्गे छत्रपती संभाजीनगरवरून कर्नाटकमध्ये गेला होता. ललित पाटील प्रकरणी मुंबई पोलिसांनी गुरुवारी 17व्या आरोपीला बेड्या ठोकल्यात. त्याचा साथीदार आमिर आतिक शेखला अटक केली. तो कुर्ल्याचा रहिवासी आहे. आमिर शेख हा ललित पाटीलकडून ड्रग्ज खरेदी करायचा. हेच ड्रग्ज तो मुंबईत पुरवायचा. त्याचबरोबर शेख याला ललित पाटील याला नाशिकमध्ये एफडी ड्रग्जची फॅक्टरी उभारण्यासाठी आर्थिक मदत केली होती अशी माहिती तपासात उघड झाली. त्याला कोर्टात हजर केलं असता कोर्टानं आमिरला 30 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. विकासाचा ध्यास म्हणजे